हा हा चालेल. पण हा माताजी आता मला सांग. स्क्रीनवर दिसत नाही काही, म्हणून त्यामुळे मला वाचता नाही येणार. मी फक्त श्लोक वाच. हरकत नाही. हो, हा मग मी तुम्ही वाचते ना. मग वाचतील ना, मिनल माताजी वाचतील. हा हा. हा मी वाचते. हा हा मलाही फोनवरती म्हणजे स्क्रीनवरती दिसत नाहीच आहे, पण आमचं हा कारण एकामागोमाग शेअर एक होऊ सुरू आहे, शकलं नाही त्यामुळे ना माझ्या हातात माताजी. नाही, पुस्तक माझ्याकडे हा आहे. फक्त ते ह्याचं पुस्तक आहे आता, आणि माझ्या याच्याकडे ह्याचं जुनं आहे ना ते, आणि हे मी पण नाही श्लोकांचं नाही आहे. वाचते. हरकत नाही. हम्म, तू आपण ऐकलंस मिनल आणि माताजी रेकॉर्डिंग झालं तरी वाचतील. खूप आहे. हम्म. हो हो तू तेच होतं. एकीकडे एकीकडे ऐकलंस आणि एकीकडे रेकॉर्डिंग होत असलं तरी हरकत नाही, मी वाचते. हम्म. हा हा हं? आता 6वा श्लोक आपण आता हे करते. हा एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षे विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण म्हणतायत की सर्व यज्ञ जरी शुद्धी घडवून आणणारे असले तरी फळाची अपेक्षा ठेवून हे यज्ञ करू नयेत. म्हणजे काय, तर भौतिक लाभ प्राप्त व्हावेत अशा हेतूने हे यज्ञ करू नयेत. पण ज्या यज्ञामुळे शुद्धी होते, आध्यात्मिक स्तरापर्यंत प्रगती होते, अशा यज्ञांचा त्याग करू नये. असा यज्ञ म्हणजे काय, तर कृष्ण भावनेमध्ये केलेली कार्य, तर जी हम्म. आध्यात्मिक प्रगतीसाठी सहाय्यक ठरतात, आणि अशी कार्य अधिकाधिक केली पाहिजेत. आता जे यज्ञ, दान आणि तप भगवंतांच्या सेवेसाठी केले जात आहेत ते आपल्याला केलेच पाहिजेत, हे इकडे आपल्याला समजतं. आता आपण 3 अध्यायामध्ये म्हणजे 14वा अध्याय, 17वा अध्याय आणि आता ह्या अध्यायामध्ये पण गुणांचा प्रभाव समजून घेतोय. तर आता 7व्या श्लोकापासून आपल्याला गुणांचा प्रभाव कसा सूक्ष्म पद्धतीने आपल्यावरती पडतो हे आपल्याला सांगितलेलं आहे. तर आता 7वा वाचता का माताजी? एक विचारू का? आता हो दुष्काळ विचारा ना. पडत असतो, दुष्काळ हा पडायला म्हणजे पाऊस पडलाच नाही, तर आपण हा पाऊस पडण्याकरता वगैरे ते पवमान सूत्र आणि तो यज्ञ करतो. मग हो तो यज्ञ आहे तो भौतिक सुखाकरता म्हणजे, पण ते सर्वांच्या करता आहे. हा सर्वांच्या करता, सेल्फिश नाही ना, स्वार्थ, सेल्फिश स्व नाही, अर्थ त्याच्यात हेतू नाही. वैयक्तिक स्वार्थ हा नाहीये. वैयक्तिक वैयक्तिक स्वार्थ स्वार्थ नाही. नाहीये. बरोबर. पुत्र कामेष्टी हा वैयक्तिक स्वार्थाचा झाला, बरोबर हा, ना? तो कि बरोबर, मग तो वैयक्तिक स्वार्थ झाला. हा तर तो नाही, सर्वे भवन्तु सुखिनः या अर्थाने केलेला हा सगळ्यांच्या ह्याच्यासाठी, तर तो हा चालतो. हा हा. तोही टू सर्टन एक्सटेंट तो सकाम कर्मच आहे, पण तरीही तो सर्वांच्या हितासाठी आहे. पण पुत्र कामेष्टी सारखा तर अगदीच वैयक्तिक सुखासाठी आहे, तो म्हणजे पूर्ण सकाम कर्म झालेलं आहे ते. आणि आपल्याला इथे हम्म, काय सांगितलंय की जरी आता पावसासाठी आपण यज्ञ केला, पावसाने जे अन्नधान्य उगवेल ते शेवटी हम्म, आपण जर का कृष्णांनाच अर्पण करणार असू, हा तर हे हम्म. चक्र पूर्ण होतं ना, यज्ञाचं चक्र, की त्यांना हो, अर्पण करूनच आपण ते अन्न खातो. प्रसाद म्हणून आपण घेणार ते. प्रसाद म्हणून, हा म्हणजे ते यज्ञाचं चक्र पूर्ण हम्म. झालं. हं? हा सायली माताजी मला को होस्ट करता का? मी दुसऱ्या वेळेला आता तो जॉईन झालाय, मग तिथे मी शेअर करते तोपर्यंत. कसं करू? ज्याच्यामध्ये ऑडिओ नाहीये ना तिथे फक्त मला को होस्ट करा तुम्ही, जर का तुम्हाला जमले हो तर. हो, तेच म्हणते कसं करू बघते. माझ्या नावावरती टॅप करायचं. अपग्रेड केलंय ना, त्यामुळे सगळे इतके स्टाईल बरं बरं, बदलले. मग राहू देत, आपण नको मिनिटं डिस्टर्ब बघते. करायला. हा, हा मेक होस्ट रेकॉर्डिंग म्हणून चालू आलंय. राहू देत. मेक होस्ट म्हणून आलंय, आणि को होस्ट. नाही होस्ट नाही, को होस्ट, को बरं, होस्ट. हा, हा केलं केलं हा बर बर चालेल. हा केलं. आता 7वा वाचा माताजी. 7वा वाजते. हरे कृष्ण. नियतस्य तु संन्यास कर्मणो नोपपद्यते मोहात् तस्य परित्यागस् तामस परिकीर्तितः. नियत कर्मांचा त्याग कधीही करू नये. मोहवश होऊन जर मनुष्याने आपल्या नियत कर्मांचा त्याग केला तर त्या त्यागाला तामसिक त्याग असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हा आता या 3 गुणांचा प्रभाव त्यागावर कसा पडतो हे 7व्या श्लोकापासून आपल्याला सांगितलंय. आता भोजन आपण करतोच, मग ते भगवंतांसाठी शिजवून नैवेद्य भगवंतांना अर्पण करून आपण प्रसाद खायचा, आणि अशा प्रकारे केल्याने आध्यात्मिक प्रगतीसाठी आपल्याला मदत होते. पण स्वतःच्या स्वादासाठी भगवंतांना अर्पण न करता अन्न खाणे
हे कर्मबंधनात अडकवणारं कर्म आहे आणि भगवंतांच्यासाठी अन्न तयार करून त्यांना अर्पण करून प्रसाद खाणं हे मोक्षदायक कर्म आहे. तर त्यामुळे विहित कर्माचा त्याग आपण करू नये हे कृष्णांनी सांगितलंय. भगवंतांसाठी कर्म न करता स्वतःच्या तृप्तीसाठी जर का कार्य आपण केलं तर ते निश्चित आपल्यासाठी बंधन तयार करत असतं. आपण 3ऱ्या अध्यायामध्ये ह्याच्यावरती सविस्तर शिकलेलो आहे. तर जसं इथे सांगितलंय की संन्यासाने स्वतःसाठी अन्न शिजवू नये, पण भगवंतांच्यासाठी जर का त्यांना अर्पण करण्यासाठी अन्न शिजवण्याची त्याच्यावर वेळ असेल तर त्याने इथून मागे पण हटलं नाही पाहिजे. हा, तर हे इथे लक्षात ठेवायला पाहिजे की भगवंतांच्यासाठी जेव्हा आपल्याला कार्य करण्याची गरज आहे तर ते आपल्याला केलंच पाहिजे. आता कोणी विहित कर्माचा म्हणजे कर्तव्याचा जेव्हा त्याग करतो तेव्हा मात्र तो तमोगुणाचा प्रभाव आहे हे आपल्याला इथे स्पष्ट समजू शकतो. तमोगुण म्हणजे अज्ञान आहे बघा. त्याला काय म्हणतात ते योग्य अयोग्याची जाणच नसते. त्यामुळे असा व्यक्ती कर्तव्य पालन करत नाही. तर जेव्हा असं आपल्याला आढळतं की कोणी विहित कर्माचा त्याग केलेला आहे ते तमोगुणाच्या प्रभावाने केलेलं कार्य असतं. आता 8वा श्लोक बघूया. हरे कदाचित कृष्ण. आळशीपणामुळे सुद्धा एखादं काम केलं जात नसेल. हा, आणि तामसिक आहे महत्व पण म्हणून म्हटलं. समजत नाही ना. हा, हा, आणि महत्व पण अज्ञानच आहे समजत ते. नाही. अज्ञानच अज्ञानच आहे. आहे. करणं का आवश्यक आहे हेच जर का समजलं नाही व्यक्तीला तर त्या करण्याच्या प्रती उत्साह पण राहणार नाही. शिक्षण का घेतलं पाहिजे ह्याचंच महत्व नाही तर तो नाहीच शिकायला जाणार असं आहे ना. त्याला त्या आळस ह्याच्यामध्येच बरं वाटतं. हं? चालेल, आता 8वा बघूया. हरे कृष्ण. हं. एक मिनिट. हा. हरे कृष्ण. दुःखमित्येव यत्कर्म काय क्लेश भयात् त्यजेत् सकृत्वा राजसंत्यागम नैव त्याग फल लभेत. जो मनुष्य नियत कर्मांना कष्टप्रद समजून किंवा ते शरीराला क्लेश देतील या भीतीने त्यांचा त्याग करतो, त्याच्याबद्दल असे म्हटले जाते की त्याने रजोगुणात त्याग केला आहे. असे कार्य कधीही त्यागाच्या उन्नतीच्या दिशेने नेत नसते. हा, हरे हरे कृष्ण. कृष्ण. आता तमोगुण म्हणजे आपण म्हटलं अज्ञान. कसा अन्नाचा अज्ञान नैवेद्य, कसा अज्ञान म्हणजे नैवेद्य भगवंतांना अर्पण केला जातो त्याचं महत्व काय म्हणजे आहे करणं का आवश्यक आहे हे त्याला लक्षात येत नाही. कळतच नाही त्याला. बरोबर, हेच हम्म. तमोगुण. हे व्यक्तीला त्याबद्दल तो त्यामुळे विचारच करत नाही, त्याला माहितीच नसतं. त्यामुळे हम्म. स्वतःपुरता विचार करतो आणि तो अन्न खातो. रजोगुणी कसा विचार करेल की रोज रोज बनवण्यापेक्षा मी एकाच दिवशी 3-4 दिवसांचं बनवून तयार करून ठेवेन आणि मग ते गरम करून खाईन. कार्य क्लेश भयात त्यजेत. म्हणजे त्याला काय वाटतं हम्म. हे कार्य करत राहणं हे त्रासदायक आहे. रोज रोज ताजं अन्न शिजवून तयार करायचं त्यापेक्षा मी बाहेरच मागून खाईन, नाहीतर एकाच दिवशी 2-3 दिवसाचं एक बनवून ठेवेन आणि तेच खाईन. आता श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये ना इथे खूप महत्वाचं सांगतात की कृष्ण भावनेमध्ये स्थित माणसाने सकाम कर्म आहे म्हणून धन कमावणं अशा क्रिया ज्या आहेत ना त्या थांबवू नये. तो कृष्ण भावनेतला व्यक्ती कसं करतो की आपल्याला मिळणाऱ्या धनाचा उपयोग कृष्ण भावनेतील कार्यासाठी करतो आणि त्यामुळे त्याचं धन पवित्र होतं आणि त्याची हम्म. धनाप्रतीची जी आसक्ती होते ना ती क्रमशः कमी होत जाते. आता हम्म. सकाळी लवकर उठून स्नान करणं, जप करणं, मंगल आरती करणं हे सर्व लाभदायक आहे. पण रजोगुणी व्यक्तीला सकाळी लवकर उठणं जमत नाही आणि त्यामुळे तो सकाळी लवकर उठायचं, जप करायचा, स्नान करायचं या गोष्टींचा मला खूप त्रास होतो म्हणून ते तो करणं टाळतो. म्हणजे रजोगुणी व्यक्ती नियत कर्तव्य जे आहे ते क्लेशदायक आहे या भीतीने तो करत नाही आणि त्यामुळे कर्म आचरणाचा त्याग केल्याने त्याची कधीही उन्नती घडत नाही. बघा, सरळ सरळ हे सांगितलेलं आहे. कर्मच हम्म. जर का योग्य केली नाहीत तर ती त्याला प्रगतीच्या दिशेने नेणार पण नाहीत. आणि कारण हम्म. काय सांगितलं की ती क्लेशदायक त्याला वाटतात, ती करण्याची हम्म. त्यामुळे त्याला भीती वाटते. तमोगुणाचं कारण काय सांगितलं, त्याला त्याचं महत्वच माहिती नसतं. त्याला फक्त स्वतःपुरतं माहिती असतं की अन्न खाणं मला आवश्यक आहे. भगवंतांना अर्पण करून अन्न खायचं हे ज्ञानच त्याच्याकडे नसतं, त्यामुळे ते तो करायलाच जात नाही. आता आपण सत्वगुणी व्यक्तीकडे वळूया. सत्वगुणी व्यक्ती काय म्हणतो ते बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. कार्यमित्येव यत्कर्म नियतं क्रियतेऽर्जुन संगं त्यक्त्वा फलं चैव स त्यागः सात्विको मतः. हे अर्जुन, ज्यावेळी मनुष्य नियतकर्म करायलाच हवे म्हणून करतो आणि सर्व प्रकारची भौतिक संगत
आणि फलाची आसक्ती सोडून देतो, त्यावेळी त्याचा त्याग हा सात्विक समजला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सत्वगुणी मनुष्य बुद्धिमान असतो आणि त्याला कर्तव्य माहिती असतात आणि ती कर्तव्य तो वेळच्या वेळी करतोही. कर्तव्याच्या भावनेने तो कर्म करतो आणि कर्मफळाच्या आसक्तीचा तो त्याग करतो. आता जसा कोणी कृष्ण भावना भावित मनुष्य कुठल्या एखाद्या कंपनीमध्ये किंवा ऑफिसमध्ये काम करत असेल, तो कर्तव्य म्हणून आपलं काम जे काही आहे ते चोखपणे करतो, अगदी नीटपणे व्यवस्थित जबाबदारी आपली सांभाळतो. पण तिथे कसं होतं, इतर कर्मचाऱ्यांच्या बरोबर फार संग ठेवत नाही किंवा कुठे कामाच्या व्यतिरिक्त तिथे अधिक वेळ घालवत नाही. म्हणजे आता सांगायचं आपलं नेहमीचं उदाहरण की कुठल्या नातेवाईकांच्या घरी जे आपल्याला विशेष आवडत नाही त्यांच्या घरी आता आपल्याला काहीतरी आमंत्रण दिलं काही कार्य आहे म्हणून, तर आपण कसं फॉर्मॅलिटी म्हणून जाऊ तिथे, बरोबर, जे काही हम्म. आहेर इत्यादी करायचं असेल तेही करू. पण तिथे फार वेळ थांबणार नाही, फार त्यांच्या बरोबर गप्पा किंवा फार तसा वेळ घालवणार नाही. तेच इथे म्हटलेलं आहे की असा व्यक्ती कर्तव्य म्हणून आपलं ऑफिस मधलं काम चोखपणे करेल, पण इतर कर्मचाऱ्यांच्या बरोबर फार संग ठेवणे, तिथे कामाच्या व्यतिरिक्त वेळ घालवणे असं तो करत नाही. कारण काय, तर तो कृष्णांकरिता हे कर्म करत असतो आणि जेव्हा कर्माचं फळही तो कृष्णांना अर्पण करतो तेव्हा त्याची उन्नती होऊन तो दिव्य स्तराप्रत स्थित होतो. आता इथे इस्कॉनचे बघा अनेक सदस्य आहेत जे मोठ्या मोठ्या ऑफिसेसमध्ये संस्थेमध्ये अगदी जबाबदारीने कार्य करतायत, अर्थार्जन करतायत आणि त्याचं दानही ते कृष्ण भावनेच्या कार्यासाठी करतायत. तर असेच आता व्यक्ती जे आहेत कृष्ण भावनेमध्ये त्यांनाच महात्मा म्हटले आणि ते खरं संन्यासीच आहेत, संन्यासातच स्थित आहेत म्हटलं पाहिजे. तर आता इथे अशा प्रकारे स्पष्टपणे कृष्णांनी सांगितलं की कर्मफळांचा त्याग कशा प्रकारे आणि कुठल्या हेतूने केला जावा. हे दोन्ही आपण समजून घेतलं. आता 10वा आणि 11वा श्लोक माताजी. हरे कृष्ण. हम्म. हरे कृष्ण. न द्वेष्ट कुशलं कर्म कुशलेनानुषज्यते त्यागी सत्व समाविष्टो मेधावी छिन्न संशयः. सत्वगुणात स्थित असलेला बुद्धिमान त्यागी अशुभ कर्मांचा द्वेष करीत नाही अथवा शुभ कर्मात आसक्त राहत नाही. अशा बुद्धिमान त्यागी मनुष्याला कर्माविषयी काहीच संशय नसतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11वा पण वाचा माताजी एकत्रच. नाही. हरे कृष्ण. नहि देहभृता शक्यं त्यक्तुं कर्मण्यशेषतः यस्तु कर्मफलत्यागी सत्यागीत्यभिधीयते. देहधारी जीवांना सर्व कर्मांचा त्याग करणे खरोखर शक्य नाही, परंतु जो कर्मफलाचा त्याग करतो तोच खरा त्यागी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या दोन्ही श्लोकामध्ये इथे काय सांगितलंय की सत्वगुणी मनुष्य कोणा दुसऱ्याचा कधी द्वेष करत नाही आणि चांगल्या कर्माशी तो आसक्तीही त्याची ठेवत नाही. कर्तव्य म्हणून योग्य प्रकारे योग्य वेळी ते तो कर्म करतो आणि असा व्यक्ती बुद्धिमान आणि स्वतःचं कर्म अगदी कसा निशंकपणे करतो, अगदी पूर्ण जबाबदारीने करतो. आणि अशा प्रकारे कार्य करणारा व्यक्ती एखाद्या ऑफिसमध्ये जरी काम करत असला तरी कृष्णांसाठी तो कर्म करतो. तिथल्या लोकांना तो कृष्णांच्या बद्दल सांगतो, कृष्ण भावना देण्याचं कार्य करतो, महामंत्राचं महत्व समजावून सांगतो. म्हणजे ऑफिसमध्ये जरी काम करीत असला तरी तिथल्या वातावरणाचा परिणाम त्याच्यावर होत नाही. इतरांच्या बरोबर तो काम करतो पण त्यांच्या जीवनशैलीने तो प्रभावित होत नाही. तिथे काम करीत असला तरी भक्ती सेवेला तो विसरत नाही. म्हणजे नित्य कर्मही करतो आणि कर्मफळाचा त्यागही करतो. आता इथे इस्कॉन मध्ये बघा 99% लोक जे जोडलेले आहेत ना हे सर्व गृहस्थ आहेत. कोणी डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, कोणी व्यवसाय असतील, त्यांचे मोठे मोठे उद्योगपती पण इस्कॉन मध्ये श्रीला प्रभुपादांचे भक्त आहेत. जसे की मफतलाल आहेत किंवा पिरामल आहेत. तसंच अमेरिकेमध्ये जे फोर्ड कंपनीचे मालक आहेत म्हणजे हेनरी फोर्ड, ज्यांनी ही फोर्ड मोटर कंपनी स्थापन केली आणि त्यांचा नातू ज्यांना आता अंबरीश प्रभू असं म्हटलं जातं, म्हणजे अल्फ्रेड फोर्ड, ज्यांनी श्रीला प्रभुपादांकडून त्यांनी दीक्षा घेतलेली होती. तर हे सर्व आता बघा आपली जे काही त्यांची कंपनी आहे, ऑफिस आहे, अत्यंत व्यवस्थित जबाबदारीने हे करतात आणि जे काही अर्थार्जन करून त्यांनी मिळवलेला लाभ आहे तोही कृष्ण भावनेमध्ये ते दान करत असतात. तर त्यामुळे असे सर्व जे भक्त आहेत जे आता भगवद्गीता, श्रीमद भागवतमचा नियमितपणे पाठ करतात, नियामक तत्वांचं पालन काटेकोरपणे करतात आणि
अर्थातच आपली भौतिक जगामध्ये जी जबाबदारी आहे तीही नीटपणे पार करतात. म्हणजे कर्मही करतात आणि कर्मफळाचा त्यागही करतात. आता 12वा श्लोक बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनिष्टमिष्टं मिश्रै च त्रिविधं कर्मणः फलम् भवत्यत्यागिनां प्रेत्य न तु संन्यासिनां क्वचित्. जो जो त्यागी नाही त्याला मृत्यूनंतर इष्ट, अनिष्ट व मिश्र असे 3 प्रकारचे कर्मफल प्राप्त होते. परंतु जे संन्यासाश्रमात आहेत त्यांना कर्मफलाचे सुख अथवा दुःख भोगावे लागत नाही. हरे हा, कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जो त्यागी नाही म्हणजे कृष्णांसाठी कर्मफळांचा त्याग करत नाही, त्याला केलेल्या कर्माचं चांगलं वाईट फळ भोगावं लागतं. पण जो हम्म कृष्ण भावना भावित आहे त्याला आपलं व कृष्णांचं काय नातं आहे हे माहिती आहे. स्वामी कृष्ण आहेत आणि आपण सेवक आहोत, आणि त्यानुसार त्यांना अर्पण करूनच तो कर्म करतो, आणि त्यामुळे तो नित्य मुक्त असतो असं म्हटलेलं आहे. तो कर्मफळाची इच्छाही ठेवत नाही, आणि त्यामुळे मृत्यूनंतर कर्माची चांगली वाईट फळही त्याला भोगावी लागत नाहीत. जसं आता अर्जुन कर्तव्य समजून युद्ध करणार आहे, आणि युद्धाचा परिणाम काय होईल या परिणामाची काळजी न ठेवता तो युद्ध करणार आहे. तर आपण जे हम्म पहिले 6 अध्याय शिकलो ना, म्हणजे जे हो. कर्मयोगावरती आधारित आहेत बघा. आणि हम्म त्याचा सारांश इथे परत कृष्णांनी सांगितलाय की मनुष्य कधीही कर्म केल्यापासून राहू शकत नाही. म्हणजे कर्म न करता राहणं अगदी एक क्षण पण मनुष्याला शक्य नाहीये. शक्य तर जो नाहीये. कृष्ण, बरोबर ना, म्हणजे आता जो आता हो. कृष्णांकरता मात्र कर्म करेल आणि कर्माचं फळ स्वतःसाठी भोगणार नाही, हम्म म्हणजे कर्म फळ हे कृष्णांना अर्पण करेल, तो खरा त्यागी. तर हे आपल्याला हम्म इथे समजतं. म्हणजे आता आपल्याला बंधनातून मुक्त कसं व्हायचं हेच आपण तिथे कर्मयोगामधून शिकून घेतलं होतं बघा. कर्म आपल्याला बंधनात तरी टाकतील, किंवा एका विशिष्ट प्रकारे आपण कर्म केली आणि कर्मफळाचा त्याग केला तर ती आपल्याला मोक्षदायक पण ठरू शकतील. त्यासाठी प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून हे कर्माचं ज्ञान घेणं खूप महत्वाचं आहे. की कर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय, हे आपण तिथे शिकलो होतो बघा 3ऱ्या, 4थ्या आणि 5व्या पण अध्यायामध्ये. चांगली तेच कर्म इथे केली रिपीट तरी केलं. सुद्धा बंधनातच टाकणार त्याला. बंधनात आहेत, म्हणजे परत परत आपला जन्म. जन्म होणार, बरोबर, आणि ती जी काही दुःख त्या जन्माशी रिलेटेड आहे, जन्म मृत्यू जरा व्याधी, यांना हम्म आपल्याला सामोरं जावं लागणार, बरोबर ना. आणि हम्म जरी पुण्य कर्म असली तरी ती दुःख तर देतातच ना. म्हणजे असं तर नाहीच आहे की ती सर्व आपल्याला आनंदच देतील, कारण हम्म सुखपेक्षा ही दुःख हेच या भौतिक जगाचं हम्म विशेषता आहे. तर त्यामुळे दुःख ही भोगावीच लागणार. जन्म घेतला, शरीर धारण केलं की दुःख हे आहेच. त्याच्यापासून मुक्ती हवी असेल तर केवळ आपल्याला अकर्म म्हणजे कर्म ही कृष्णांना अर्पण केलं पाहिजे, आणि कर्माच्या फळाचाही त्याग केला पाहिजे, तोही कृष्णांना अर्पण केला पाहिजे. तेव्हाच आपण बंधनमुक्त होऊ शकतो, अन्यथा आपल्याला शरीर धारण करावं लागणार. हा, तर म्हणजे हे समजून घेणं आपल्याला ज्ञान खूप आवश्यक आहे व्यवस्थितपणे. तेव्हाच हम्म आपण ते आचरणात आणू शकतो. नाही तर जनरली काय असतं की पुण्यकर्म करणं हे चांगलं असं वाटतं. हम्म. पण म्हणजे त्यातलं तारतम्य आपल्याला लक्षात आलं पाहिजे की हा, आपण बरोबर, कशामुळे अडकणार असं. बरोबर. आणि हे पण आपण समजून घेतलं इथे, तोही आपल्याला मुद्दा घेतला पाहिजे की पुण्यकर्म केलं तर आपल्याला स्वर्गप्राप्ती होऊ शकेल, बरोबर ना. तिथे आपण हम्म पुण्याचा फळ म्हणजे काय, यथेच्छ इंद्रिय उपभोगच घेऊ शकतो. हाच आहे हम्म तिथे, आयुर्मर्यादा जास्त असेल. पण पुण्याचा संचय संपला की परत आपल्याला पृथ्वीवरती यावं लागणार. तिथून काही आपली प्रगती आपल्या आपणच कृष्ण लोकापर्यंत होणार नाहीये. परत हम्म पृथ्वीवर येऊन कर्म करून आपल्याला परत शून्यापासूनच सगळं स्टार्ट करावं लागणार आहे. मग जेव्हा आता आपण जन्म मनुष्याचा घेतलेलाच आहे, तर मधलं स्वर्ग सुखाची प्राप्ती हा पार्ट जर का स्किप करून डायरेक्ट गोलोकामध्ये जाण्याचा प्रयत्न केला तर तेही करता येऊ शकतं. पण ते ज्ञान पाहिजे आपल्याला, हो ना. म्हणजे ज्या हो. व्यक्तीला गोलोकाबद्दल माहितीच नाहीये, काय स्वर्गलोक हम्म पर्यंतच माहिती आहे, त्याचं ध्येयही तेच असेल, स्वर्गलोक गाठायचं, हो ना. हम्म हा, पण त्याची म्हणजे स्वर्गातले मर्यादित सगळे हे उपभोग माहिती नाही. घ्यायचं. हा, स्वर्गातले एवढंच उपभोग माहिती घ्यायचं आहे. एवढीच इच्छा. एवढीच इच्छा आहे, आणि त्याची लिमिटेशन, स्वर्गलोकाची लिमिटेशन की ते अंतिम स्थान नाहीये, तात्पुरतं स्थान आहे, तिथून परत यावं लागतं, या गोष्टीची पण माहिती नसेल तर तो व्यक्ती मग कसं काय ते हे करेल, त्याच्यातून बाहेर निघण्याचा मार्गच नाही त्याला माहिती. तर दोन्ही कदाचित ज्ञान असंही आपल्याला होत पाहिजे. असेल ना की खूप चांगलं पुण्यकर्म केलं की हा, अहंकार पण थोडा होत असेल.
हो बरोबर आहेच ना. सत्वगुणी मनुष्य ज्ञानाने आणि कशाने तरी सुखाने त्याला बांधला अहंकार जातोच. होतो होतोच बरोबर. तसंच सत्वगुणी आहे. माणसाला. हो. तर म्हणजे जरी म्हणूनच त्यांनी इथे आपल्याला पुण्यकर्म खूप ज्ञान केली, व्यवस्थित घेतलं पाहिजे. हा. हम्म, तरी दुसऱ्यांना सुद्धा आपल्याला अहंकार श्रेष्ठ होता कामा समजतो. नाहीये. हा अहंकार होता बरोबर. कामा नाहीये. होता कामा नये, पण आपण हा वेगळा ठेवू शकत नाही बघा भौतिकामध्ये. हा. हम्म जिथे ज्ञान आहे, जिथे सुख आहे, तिथे त्याच्या बरोबर असलेले जे गुण आहेत, जो अहंकार, तो येणारच हम्म आहे. त्या हम्म गुणापासून आपण वेगळे राहूच शकणार नाही. तर त्यासाठी विशुद्ध सत्वगुणाकडे जोडण्यासाठी सत्वगुणात राहून कृष्णांची उपासना केलीच पाहिजे हा, आपल्याला. म्हणजे कर्मफळाचं हा सारखा ते म्हणजे कृष्ण जे काही करू ते कृष्णांकरता करत राहिलं हा पाहिजे. बरोबर. कारण नुसत्या सत्वगुणात आपण टिकून राहिलो असं होणार हम्म नाही. कारण आपण शिकलो ना की तिन्ही गुणांची स्पर्धा किंवा चढाओढ सतत सुरू असते. कोणी हो व्यक्ती कायमस्वरूपी सत्वगुणात आहे असं होऊ शकणार नाही. त्याच्यावरती रजोगुणाचा प्रभाव येणार आणि हम्म रजोगुणाचा बदल कधी तमोगुणाकडे जाईल, कधी क्रोध येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे हम्म सत्वगुणामध्ये असलेल्या व्यक्तीचं ध्येय कृष्ण भावनेत प्रगती करायचं जर का नसेल, तर तो सत्वगुण जास्त काळ टिकवूनच ठेवू शकणार नाही. तो जाईलच रजोगुणाकडे. हा, हम्म? म्हणजे हा. तो हे खाली त्या घसरणारच म्हणजे. घसरणारच. म्हणजे त्याच्याकडे ज्ञान पण आहे, तो बुद्धिमान पण आहे आणि त्याला अहंकार नाही. हे कॉम्बिनेशन असूच शकत नाही. हम्म? हम्म तो हम्म रजोगुणात जाणारच. अहंकार आला त्याला ज्ञानाचा, म्हणजे तो रजोगुणात गेला. बरोबर की नाही? माझ्याहून श्रेष्ठ आणि कोणीच नाही. रजोगुणातून तमोगुणात जायलाही वेळ नाही लागणार. बरोबर. माझं वर्चस्व आलं, रजोगुणाकडे आला, मी हो श्रेष्ठ, माझं ऐकायला पाहिजे तुम्ही. नाही ऐकलं की त्याला क्रोध आला, म्हणजे तो तमोगुणात गेला आणि मग तमोगुणात त्याने कृत्य केलं रागाच्या भरात जाऊन, की त्याचं पतन सुरू झालं. म्हणजे हम्म कसा तो सत्वगुणातून तमोगुणापर्यंत क्षणार्धात पोहोचला हे कळणार पण नाही. पण जर हा, का कृष्ण भावनेशी जोडलेला असेल तर तिथे त्याला आळा बसतो. कारण त्याला हे समजतं हा की हे मी जे जे करतो त्या आहे ते योग्य कृष्णांच्या नाही. इच्छेविरुद्ध करतोय, हा नियामक बरोबर. तत्वांच्या विरुद्ध करतोय. विरुद्ध करतोय. हा. आणि इंद्रिय जी अशी पटकन रिॲक्ट करतात क्रोधामध्ये किंवा मन हम्म प्रतिसाद देतं, हे तिथे आळा बसतो. पण कुठेतरी ते नियामक तत्वांचं संयम आपल्यावरती येतो ना, जेव्हा आपण हम्म ही पाळतो. म्हणजे तपच करतो ना, तो एका अर्थाने तो तपच असतो. आणि त्यामुळे इंद्रियांचा प्रतिसाद एखाद्या घटनेशी हा जरा संयमित राहतो. पटकन क्रोध येणं हे आवेगाच्या आहारी जाण्याची गोष्ट आहे बघा. हो ना, तो हम्म आवेगच थांबवायचा आहे बेसिकली आपल्याला. आणि हम्म त्यासाठी नियामक तत्वांचं महत्व आहे. पालन आणि ते करणं. सत्व, हा, पण ते जेव्हा सत्वगुणी व्यक्ती कृष्ण भावनेशी जोडला असेल तेव्हाच तो करू शकेल, अन्यथा तो नाही करू शकणार. हं? हम्म मनाची हा टोचणी पण असतेच ना एक आपली मनाला. हा ती असते. कारण मन कसं आहे त्या गोष्टीमध्ये स्थिर न राहणं हा मनाचा गुण आहे हम्म ना. म्हणजे एखाद्या व्यक्तीने चांगलं कार्य केलं तर त्याला समाधान मिळतं, पण ते तात्पुरतं मिळतं बघा. बरोबर ना? हो कारण हो मग मनाचा गुण काय असतो की नाही, ह्याच्यापेक्षा जास्त समाधान जास्त मिळलेलं केलं कार्य पाहिजे. मला केलं पाहिजे. मग कुठे जाते ओढ की नाही, ह्याच्यापेक्षा चांगलं काहीतरी करूया. आणि आता ते समाधान मिळण्याच्या ह्याच्यामध्ये, चांगलं अजून कार्य करण्याच्या ह्याच्यामध्ये कुठेतरी मग आता बघा रजोगुणाचा प्रभाव येतो की हा मला प्रसिद्धी पाहिजे, मग माझं नाव पण झालं पाहिजे. बरोबर हं, ना? केवळ निरपेक्ष मी हे त्याच्या कार्य पाठोपाठ नाहीच ते पण करत आहे. आलं. हा, हे येतच. सत्वगुणामध्ये मनुष्य मी एवढे निरपेक्ष कष्ट राहून करतोय तर मला नाव तरी मिळालं पाहिजे, चांगलं म्हटलं मिळालं पाहिजे मला. पाहिजे. बरोबर बरोबर. आणि ही वाढतच जाते बघा प्रसिद्धीची हाव. कारण एखादं चांगलं कार्य करून बाबा समाधान झालं, आयुष्यभर त्या समाधानात तो व्यक्ती जगला, असं होतच नाही. हम्म म्हणजे सत्वगुणात टिकून नाही राहत. हा, हा पुढचा वाचते. हा, 13वा. हा पंचैतानि महाबाहो कारणानि निबोध मे सांख्ये कृतान्ते प्रोक्तानि सिद्धये सर्व कर्मणाम. हे महाबाहू अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्मांच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे आता जरा या थोडस 13व्या क्लिष्ट आहे. हा हा हे जरा समजून व्यवस्थित घ्यायला पाहिजे. आता हा हम्म श्लोक 13वा श्लोक ते 17व्या श्लोकापर्यंत 4 हा प्रकारच्या ज्ञानींबद्दल कृष्णांनी सांगितलंय. तर पहिला कुठला प्रकार आहे, तर जे भक्ती करतच नाही. हा दुसरे भक्ती करतात पण ते भगवंतांना निराकार मानतात. आणि हम्म अशांचं पण पतन होतं, हेही लक्षात ठेवलं पाहिजे आपल्याला. हम्म तिसरं, जे भक्ती करतात आणि भक्ती हम्म करून भगवंतांच्या कृपेने त्यांना मोक्षही मिळतो.
आणि चौथा प्रकार म्हणजे जे भक्ती करतात, भक्तांचा संघही करतात आणि त्यांना भगवत प्रेम प्राप्त होतो, म्हणजे सर्वोच्च अवस्था प्राप्त होते त्यांना. तर जे चतुष्कुमार होते त्यांचं उदाहरण आपण बघितलं, किंवा शुकदेव गोस्वामी होते, हे सर्व ज्ञानी होते प्रथम, ज्ञानमार्गात होते. पण भक्ती करून मग भगवंत म्हणजे भक्तांचा संग करून भगवत सेवेत ते जोडले गेले आणि मग त्यांनी भगवान स्वरूपाची प्राप्ती केली, म्हणजे सर्वोच्च साक्षात्कार करून घेतला. मुक्ती मिळाली. मुक्ती मिळाली. आता इथे जी महत्वपूर्ण गोष्ट 13व्या श्लोकामध्ये कृष्ण सांगतायत ती म्हणजे आपण 5व्या अध्यायामध्ये आपण शिकलोय बघा, की मिथ्या अहंकाराने आपण स्वतःला कर्ता मानतो आणि जे दुःखाचं कारण आहे खरं तर हो. आपल्या म्हणजे मिथ्या अहंकार आपल्यामध्ये असणं हेच दुःखाचं कारण आहे. आणि त्यामुळेच आपण दुसरा जन्म घेतो किंवा आपल्याला दुसरं शरीर प्राप्त होतं. आता हा मिथ्या अहंकार आपल्यातून काढून कसा टाकायचा हे सगळ्यात महत्वाचं आहे. जोपर्यंत आपल्यामध्ये मिथ्या अहंकार राहणार म्हणजे कर्ता भाव राहणार, की मीच काय ते करते सगळं, तोपर्यंत आपल्याला शरीर धारण करावंच लागणार. तर बघा आता कोणी घर बांधलं, मग कसं रस्त्यावरून जा माताजी आवाज बंद झाला का? हॅलो. टाकतो, तो म्हणतो की हे गाणं मी गायलंय, किंवा शाळा कॉलेज वगैरे माताजी उघडणारे असतात ते माताजी सांगतात. हा माताजी हा मध्ये 3-4 वाक्य ऐकूच नाही आली, आवाज बंद झाला होता, परत गेला आवाज. कारण आहे ज्याला आपण ना मिथ्या अहंकार म्हणतो. मिथ्या अहंकारामुळे आपण स्वतःला कर्ता मानतो, जे आपल्या दुःखाचं कारण आहे. आणि या मिथ्या अहंकारामुळे किंवा कर्ता माताजी रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग स्टॉप स्टॉप झालं. झालं. हो ना, ते काय बंद झालं होतं हा माहिती ते. इंटरनेटचाच हा, काहीतरी हा, प्रॉब्लेम हा. असावा, म्हणूनच तुम्हाला आवाज पण बहुतेक आला नाही हो बघा. हो. हा तर तुम्ही स्टार्ट करा, म्हणजे मग मी हे एक करते. एक मिनिट एक मिनिट थांबा. हो हो. ऍक्च्युली चालू आहे इथे, वरती तर आलंय. चालू आहे चालू आहे. नाही, रेकॉर्डिंग स्टॉप झालंय. रेकॉर्डिंग हो स्टॉप कारण झाली. नाही, माझ्या इथे लाल दिवा येतोय. इथे आमच्या इथे रेड सर्कल तर येत नाहीये. फ्लॅश येत होतोय. नाहीये. हम्म मग स्टॉप करून परत करू का? हा स्टॉप करा